म्युकरमायकोसिससाठी प्रत्येक जिल्ह्यात रुग्णालयामध्ये वेगळा वॉर्ड तयार करणार, त्यासोबतच म्युकरमायकोसिसच्या 1 लाखांचं इंजेक्शनचं टेंडरही आज निघेल अशी माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली आहे. म्युकरमायकोसिससाठी प्रत्येक जिल्ह्यातील रुग्णालयात वेगळा वॉर्ड तयार करण्याची माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली. ते जालन्यामध्ये पत्रकारांशी बोलत होते. राज्यात म्युकरमायकोसिसचा धोका वाढला असून अनेकांचा यामध्ये मृत्यू झालाय. त्याच अनुषंगानं आरोग्य विभागानं यावर उपाययोजना सुरू केल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयात म्युकरमायकोसिसचा स्वतंत्र वॉर्ड तयार करण्यात येणार आहे. यामध्ये त्या रुग्णांवर उपचार केले जातील. त्याचबरोबर त्यासाठी लागणाऱ्या एन्फोटेरेसिन नावाच्या इंजेक्शनची 1 लाखांचं टेंडर काढलं जाणार असून आज 5,000 इंजेक्शन्स प्राप्त झाले असल्याचं टोपे यांनी म्हटलं आहे. नवीन उद्भवलेला 3 कारणांनी, एक म्हणजे कधी कधी ऑक्सिजन आणि ऑक्सिजन देत असताना त्याचं जे ह्युमिडिफायरचं जे पाणी असतं ते जर का डिस्टिल्ड नसेल, डिस्टिल्ड वॉटर वापरलेलं नसेल, तर जो ऑक्सिजनवरचा पेशंट आहे त्याला म्युकर सायकोसिस होऊ शकतो, म्हणजे त्याला काळी बुरशी होऊ शकते. किंवा ज्याला खूप इम्युनिटी कमी आहे, प्रतिकारशक्ती खूप कमी आहे, डायबिटीज खूप जास्त आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणू शुगरचं प्रमाण खूप जास्त आहे, आयर्नचं प्रमाण खूप जास्त आहे, अशा व्यक्तींना म्युकरमायकोसिस होऊ शकतो. मग आता यासाठीची जी ट्रीटमेंट आहे त्या ट्रीटमेंटच्या संदर्भात सुद्धा चर्चा होऊन असं ठरवण्यात आलं की काही ठराविक हॉस्पिटल्स आपण निवडलेले आहेत, त्या हॉस्पिटल्समध्ये आपल्याला या बाबतीतली पूर्ण व्यवस्था करण्यात येईल. खास करून शासनाच्या जे काही आपले मेडिकल कॉलेजचे हॉस्पिटल्स आहेत, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचे हॉस्पिटल्स आहेत, यांच्या ठिकाणी आपल्याला अधिक मोठ्या पद्धतीनं या सगळ्या व्यवस्था करता येतील. सूचना अशा दिलेल्या आहेत की स्वतंत्र वॉर्ड्स करा, एक टीम करा आणि एक चांगल्या पद्धतीनं सगळी टीम नर्सेस आणि डॉक्टर्सशी करून या बाबतीतली ट्रीटमेंटची व्यवस्था करा. आता यासाठी लागणारं जे एम्फोटेरेसिन बी नावाचं जे इंजेक्शन आहे ते 1 लाख इंजेक्शन्स घेण्याच्या संदर्भातलं टेंडर आज 5 वाजेपर्यंत फायनल होईल. त्याच्यासाठी काहीतरी 3 ते 3 कंपनीजनी टेंडर्स भरलेले असतील. त्यांच्यात निश्चित प्रकारे जे काही नियमाप्रमाणे हाफकिन कडे जे काही आम्ही सोपवलेलं काम आहे हाफकिन कॉर्पोरेशन लगेचच्या लगेच हे करून देईल आणि ते सगळे या कंपनीजकडून लवकर उपलब्ध करून जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये हे देण्यात येईल. आजच्या आज 5,000 एम्फोटेरेसिन जे इंजेक्शन्स आहेत ते आम्ही प्राप्त केलेले देखील आहेत आणि ते आज सायंकाळपर्यंत आम्ही त्या ठिकाणी जे ट्रीटमेंट घेत असलेले जे पेशंट्स आहेत त्यांच्यापर्यंत आज पहिला एक त्यातला भाग म्हणून 5,000 आम्ही त्यातले पाठवण्याची व्यवस्था आज त्या ठिकाणी करतो आहोत. ब्युरो रिपोर्ट SBN मराठी.